अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। कुडाळ मालवण मतदारसंघात ज्यांना राजकारणातील जायंट किलर म्हणून ओळखलं जातं ते आमदार वैभव नाईक। मात्र त्यांच्या समोर यावेळी कडवं आव्हान असेल ते माजी खासदार निलेश राणे यांचं। याच मतदारसंघात आता आणखीन ट्विस्ट आलाय। भाजपमधून पक्ष बांधणी करणारे निलेश राणे हे शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे। मात्र हा प्रवेश कधी होईल हा प्रश्न कायम आहे। त्याबद्दल अधिक माहिती देत आहेत आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोला। शिवसेना आणि भाजप महायुतीमध्ये जागा वाटपामध्ये हा मतदारसंघ आहे, हा शिंदे गटाच्या वाटेला गेलाय। त्यामुळे या मतदारसंघात गेली 4-5 वर्षे काम करत असलेले भाजपचे नेते निलेश राणे असतील, त्यांना हा मतदारसंघातून उमेदवारी हे मागत होते। मात्र भाजपच्या महायुतीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाला गेल्यामुळे या जागेवर आता निलेश राणे हे शिंदे गटातून लढणार आहेत। आणि त्या संदर्भात त्यांनी 2 दिवस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांनी त्याबाबत चर्चा केलेली आहे। आज माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी सुद्धा या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा केलेली आहे। त्यामुळे निलेश राणे हे शिवधनुष्य पेलणार आहेत आणि कुडाळमध्ये 23 तारीखला या मतदारसंघातून त्यांची निवडणूक रिंगणात निलेश राणे हे उमेदवार म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जाहीर करणार आहेत अशी शक्यता आहे। कारण 23 तारखेला संध्याकाळी 4 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत निलेश राणेंचा भव्य दिव्य असा प्रवेश हा शिवसेना शिंदे गटामध्ये होणार आहे। त्यामुळे याची शक्ती प्रदर्शन नक्कीच निलेश राणे या निमित्ताने करणार आहेत। आणि निलेश राणे विरुद्ध वैभव नाईक ठाकरे गटाच्या वतीने वैभव नाईक हे यांच्यात ही थेट अशी लढत या निमित्ताने होणार आहे। आणि वैभव नाईक विरुद्ध निलेश राणे हा सामना आणि राणेंच्या विरोधात राणे आणि नाईक यांचा सामना पुन्हा एकदा या निमित्ताने पाहायला मिळणार आहे। कृष्णा, ज्या पद्धतीने आता तू सांगितलंस की आता निलेश राणे हे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत, शिंदे सेनेमध्ये प्रवेश करणार आहेत, तसं जर बघितलं तर मालवण कुडाळ हा जो मतदारसंघ आहे हा पहिल्यापासून शिवसेनेचा मतदारसंघ राहिलेला आहे। मध्यंतरी इथे जी काही स्थित्यंतर झालेली होती, जी काही मतमतांतर झालेली होती, त्याच्यामध्ये इथे थोडासा मध्यंतरीच्या कालावधीमध्ये ट्विस्ट दिसून आलेला होता। मागच्या वेळेस देखील इथून रणजित देसाई हे ह्यांच्या वैभव नाईक यांच्या विरोधात उभे राहिलेले होते। अत्यंत कमी दिवसांमध्ये त्यांना उमेदवारी मिळालेली होती। मात्र त्यावेळेस त्यांचा जो मतांचा जो फरक होता तो देखील बऱ्यापैकी कमी झालेला होता। हा जो काही ट्रेंड आहे आणि आता दस्तूरखुद्द पुन्हा इथे राणे परिवारातला एक सदस्य वैभव नाईक यांच्या विरोधात तिथे उभा ठाकलेला आहे, उभा राहणार आहे। मग पुन्हा एकदा राणे वर्सेस ठाकरे हा जो काही ट्रेंड आहे किंवा हा जो काही पारंपरिक रायव्हलरीचा जो एक भाग आहे तो इथे काम करून जाईल आणि राणेंना हा मतदारसंघ पुन्हा एकदा हात देईल, काय तुझं म्हणणं आहे? नक्कीच ही लढाई अशी रंगतदार अशी लढाई होणार आहे। कारण गेली 2 टर्म या मतदारसंघाचे नेतृत्व आमदार वैभव नाईक करत आहेत आणि मागच्या निवडणुकीत आपण पाहिलं तर राणे कुटुंबातला सदस्य निवडणूक रिंगणात नव्हता। रणजित देसाई हे अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात होते, मात्र त्यांना भाजपची साथ होती। त्यामुळे वैभव नाईक विरुद्ध रणजित देसाईची लढत झाली होती। यावेळी रणजित देसाई अवघ्या काही दिवसातच वैभव नाईक यांना काटेकी टक्कर यांच्यामध्ये लढत झाली होती। अवघ्या 14 ते 15,000 मताधिक्याने वैभव नाईक निवडून आलेले आहेत आणि रणजित देसाई यांचा पराभव झाला। नंतर परिस्थिती बदलली, शिंदे गट सुद्धा ठाकरे गटापासून अलिप्त झाला आणि शिवसेना आणि राज्यातील ज्या घडामोडी आहेत त्यात वैभव नाईक हे ठाकरे गटासोबतच राहिले। आता अशी परिस्थिती आली की पुन्हा एकदा राणे कुटुंबातील सदस्य या मतदारसंघात ठाण मांडून होता। गेले अनेक वर्ष निलेश राणे हे भाजपमधून प्रयत्नशील होते, त्या दृष्टीने त्यांच्यावर जबाबदारी सुद्धा देण्यात आली होती। कुडाळ मालवणचे प्रभारी म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी होती। त्या अनुषंगाने ते काम सुद्धा या मतदारसंघात केले होते। लोकसभा निवडणुकीत सुद्धा आपण पाहिलं तर या मतदारसंघात भाजपला 26,000चं लीड सुद्धा मिळालेलं होतं। त्यामुळे भाजपचा सुद्धा आत्मविश्वास वाढलेला होता आणि ही जागा भाजपला सुटेल अशा पद्धतीचं जे वातावरण होतं ते कार्यकर्त्यांमध्ये होतं। मात्र आताच्या घडीत ही बातमी आपण बघतो की एकनाथ शिंदे यांच्या गटाला ही जागा मिळाल्यामुळे निलेश राणे हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत। त्यामुळे पुन्हा एकदा निलेश राणे विरुद्ध वैभव नाईक यांच्या ही लढत होणार आहे आणि राणे विरुद्ध नाईक यांचा हा सामना पुन्हा एकदा राज्याला पाहायला मिळणार आहे आणि या लढतीने अवघ्या संपूर्ण राज्याचे लक्ष लागून असणार आहे। निवडणूक म्हटले की राणे
विरुद्ध सर्व विरोधक अशा पद्धतीचं जे वातावरण असतं ते या निवडणुकीत सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण साध्या ग्रामपंचायत निवडणुकीत सुद्धा राणेंना टार्गेट करण्याचं काम विरोधक करत असतात आणि अशीच लढत ही राणे विरुद्ध विरोधक अशी लढत होत असते. आता पुन्हा एकदा तोच सामना राणे विरुद्ध नाईक या निमित्ताने होणार आहे. निलेश राणे मागच्या काही वर्षात आपण बघितलं तर निलेश राणेंनी सुद्धा या मतदारसंघात जनसंपर्क ठेवलेला आहे. तोच वैभव नाईक सुद्धा या मतदारसंघात जनसंपर्क ठेवणार. त्यांचा सुद्धा जनसंपर्क आहे तो सुद्धा जाणला आहे. पूर्णपणे ग्रासरूटवर वैभव नाईक हे सुद्धा काम करताना दिसत आहेत. त्याच पद्धतीने निलेश राणे सुद्धा आहे. त्यामुळे आताच्या राजकीय परिस्थितीवरून अंदाज ठोक आहे मानणे कठीण होऊन बसलेलं आहे. कारण दोन्ही उमेदवार हे त्याच टोळीत आहेत आणि ही लढत ही रंगतदार अशीच होणार आहे. आणि या लढतीत कोण बाजी मारणार हे सुद्धा येणाऱ्या काही दिवसात नक्कीच स्पष्ट होईल. कृष्णा, ज्या पद्धतीने दोन्ही तौलनिक किंवा तुल्यबळ असे उमेदवार एकमेकांसमोर उभे ठाकलेले आहेत असे जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेस मागच्या लोकसभा इलेक्शनच्या वेळेस कुडाळ मालवण मतदारसंघ जो होता त्या मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य हे नारायण राणे साहेबांना मिळालेलं होतं. आणि एक जर विचार केला की आज पुन्हा एकदा राणेंच्या विरोधात वैभव नाईक हे पुन्हा एकदा उभे ठाकलेले आहेत किंवा उभे ठाकणार आहेत. वैभव नाईकांना शिवसेनेकडून उमेदवारी मिळालेली आहे, ठाकरे सेनेकडून. तर निलेश राणे हे 23 तारखेला पक्षप्रवेश करतायत शिंदे सेनेमध्ये. त्यांना देखील शिवसेनेतूनच उमेदवारी मिळते. तसं बेसिकली जर बघितलं तर राणे हे शिवसैनिकच होते. त्यामुळे तो जो ढाचा आहे तो निलेश राणेंच्या माध्यमातून पुन्हा एकदा तिथपासून पुढे सुरू केला जाईल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु आज एकूणच जर परिस्थिती जर बघितली तर राणेंच्या विरोधात म्हणजे त्यावेळेस नारायण राणेंच्या सोबत जे माणसं होती, जे इथले प्रमुख पदाधिकारी होते ते आज नारायण राणेंच्या किंवा राणे परिवाराच्या विरोधात उभे ठाकलेले दिसत आहेत. मग त्याच्यामध्ये राजन तेली असो, त्याच्यामध्ये सतीश सावंत असोत, त्याच्यामध्ये हे तुमचे कणकवलीचे संदेश पारकर असोत, अतुल रावराणे असोत, अशा पद्धतीचे हे जे काही संजय पडते असोत. हा जो काही एकूणच जर बघितलं की नारायण राणे वर्सेस इतर हा जो काही ह्याच्यातला हा जो काही ट्रॅडिशनल रायव्हलरीचा जो काही भाग आहे तो इथे निलेश राणेंना कितपत हात देऊन जाईल असं तुला वाटते? नक्कीच आपण बघितलं तर अलीकडच्या पण पाहत होता राजन तेली असतील, परशुराम उपळकर सुद्धा ठाकरे गटात प्रवेश केलेला आहे. ही मंडळी जी नारायण राणे यांच्या सोबतीला होती, जी 1990 पासून जी मंडळी नारायण राणे यांच्या सोबत होती, मात्र ही आता सर्व नेते हे ठाकरे गटात प्रवेश केलेले आहे. त्यामुळे हा याचा सुद्धा फायदा हा वैभव नाईक यांना कितपत होता हे सुद्धा पाहावं लागणार आहे. कारण जसं आपण म्हणतो की राजन तेली गेले ते त्यांच्या समोर एकही पदाधिकारी गेला नाही, फक्त राजन तेली यांनी एकच प्रवेश केला. उपळकर यांच्यासोबत काही कार्यकर्ते सुद्धा होते, त्यांनी कार्यकर्त्यांसमोर प्रवेश केला. त्यामुळे या मतदारसंघात वैभव नाईक यांना त्याचा जरी शिवसेना ठाकरे गटाची ताकद ही वाढलेली आहे या मतदारसंघात. मात्र आताच्या घडीला आपण असं म्हणू शकतो की निलेश राणे हे शिंदे गटात राहिले तरी शिंदे गटाची फारशी अशी ताकद या कुडाळ मालवण मतदारसंघात नाही आहे. त्यामुळे ही ताकद आता निलेश राणेच्या रूपाने शिंदे गटाला मिळणार आहे. मात्र भाजप आणि आज भाजपचे नेते सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण असतील यांनी सुद्धा आंगणेवाडीत भराडी देवीचं दर्शन घेतलं. त्यावेळी उमेदवार कोणी असलं तरी तो महायुतीचा असेल आणि महायुतीच्या उमेदवारासाठी महायुती पूर्णपणे ताकद देईल अशा पद्धतीचं वक्तव्य रवींद्र चव्हाण यांनी केलं. त्यामुळे निलेश राणे यांच्या पाठीशी भाजपची पूर्णपणे ताकद आहे, ती या निमित्ताने उभी राहणार आहे हे यावरून आज रवींद्र चव्हाण यांनी स्पष्ट केल्याचे दिसत आहे. आणि याचाच फायदा निलेश यांना होऊ शकतो. जरी भाजपमधून शिंदे गटात जास्त कार्यकर्ते गेले नसतील किंवा जाणार नसतील तरी पण मोठ्या प्रमाणात हे जे शक्ती प्रदर्शन आहे ते निलेश राणेंना उद्या 23 तारखेला करावं लागणार आहे आणि त्या अनुषंगाने त्यांची तयारी सुरू असल्याचे समजते आहे. त्यामुळे भाजपमधून आता किती जण शिंदे गटात जातात की जशी आपण म्हणतो की पालघरमध्ये जशी तडजोड झाली की पालघरमध्ये राजेंद्र गावित होते, त्यांनी भाजपचे होते मात्र त्यांनी तडजोड म्हणून एक शिंदे ठाकरे गटात त्यावेळी प्रवेश केला होता आणि शिवसेना भाजप महायुतीचे ते उमेदवार म्हणून निवडणूक लढले होते. तशाच पद्धतीचे निलेश राणे हे या निमित्ताने पालघर पॅटर्न हा आपल्याला म्हणू शकतो आपण. आणि तशा पद्धतीची जी जागा वाटपात ह्या निलेश राणे हे शिंदे गटात जाणार असल्याची चर्चा आहे. 23 तारखेला प्रवेश असल्याचं बोलले जाते आणि अधिकृत जरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा दौरा अजून जाहीर झाला नसला तरी उद्या निलेश राणे हे सुद्धा आपली भूमिका जाहीर करण्याची शक्यता आहे. त्यामुळे उद्या सर्व चित्र आहे ते स्पष्ट होईल आणि निलेश राणे सुद्धा उद्या आपली भूमिका जाहीर करतील आणि 23 तारीखला ते काय एकनाथ शिंदे यांच्या येत आहेत किंवा ते सुद्धा ते जाहीर करतील आणि त्यांच्या उपस्थित
प्रवेश करतील असं पद्धतीचं जे आहे ते वातावरण या निमित्ताने या मतदारसंघात पाहायला मिळतंय. पण आता सध्या आमदार वैभव नाईक यांच्या समोरची आव्हानं नेमकी काय आहेत? कारण तुम्ही मगाशी सुद्धा उल्लेख केला होता, तो लोकसभेमध्ये महायुतीचं वाढलेलं मताधिक्य, तो फॅक्टर आमदार वैभव नाईक यांना कसा अडचणीचा ठरू शकतो? नक्कीच हे अडचणीशी करू शकतो आणि त्यांच्यासाठी लोकसभेच्या निकालाच्या वेळेस त्यांच्यासाठी धोक्याची घंटा ही आपण म्हटलं होतं. त्यामुळे या निवडणुकीत वैभव नाईक यांच्यासाठी जरी उमेदवार वैभव नाईक या निमित्ताने उमेदवार त्यावेळी विनायकराव उमेदवार होते, आता या ठिकाणी वैभव नाईक उमेदवार आहेत. वैभव नाईक यांचा ग्रामीण भागाशी टच आहे, त्यामुळे तेवढं प्रमाणात मताधिक्य हे करताना निलेश राणे सुद्धा मोठ्या प्रमाणात काम करावं लागणार आहे या मतदारसंघात. वैभव नाईक यांची नाळ ही ग्रामीण भागात जोडलेली आहे, त्यामुळे त्याचा फायदा वैभव नाईक यांना होऊ शकतो. पण भाजपची जी एकजूट आहे, रवींद्र चव्हाण यांनी आज म्हटलं की महायुती पूर्णपणे ताकद देईल, त्यामुळे निलेश राणेच्या पाठीशी भाजपची पूर्णपणे ताकद ही दिसताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे वैभव नाईक आणि निलेश राणे यांच्यात ही नक्कीच काटेकी टक्करशी लढत असणार आहे. सहजासहजी सामना हा दोघांसाठी नाही आहे, दोघांनाही तेवढेच प्रयत्न करावे लागणार आहेत. कारण लोकसभेचं हे मताधिक्य तोडण्याचं मोठं आव्हान हे वैभव नाईक यांच्या समोर असणार आहे आणि ते टिकवण्याचं आव्हान हे निलेश राणे यांच्या समोर असणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.